वाट किती पण अवघड असावी, हे पाय चलतच असतात त्याच्या ओढीने, चिखलात, दगडात, काट्याकुट्यात. सगळा अवसान एकवटून कपालावर ओझी घेतात, सगळं भार त्याच्यावर टाकून. डोक्यात चालू असलेल्या विचारांची चक्रा थांबवून रचूचाच लागता मातीचा रिंगण त्याच्या भेटीसाठी. बेभरोशाच्या जगात हतबल न होता जोमान काम करतात फक्त त्याच्या भरोशावर. समोर सगळा मातीमोल होताना बघतात, तरी जोमान परत त्याच मातीत घाम गाळतात त्याच्यावर विश्वास ठेवून. मिळणारी भाजी भाकरी गोड मानून खातात त्याचेच आभार मानून. सोबत वावरणाऱ्या लेकुरवाळ्यात तेचोच भास होत असता त्यांका. हे संस्कार पुढच्या पिढीत रुजाक होय, त्यांची नाळ मातीशी घट्ट रावाक होई म्हणान तर सगळं खटाटो बसता हो सगळं. थकलेल्या शरीराच्या मुखात तेचाच नाव असता, मनात तेचीच आस असता. कारण त्यांका माहीत असता तो चराचरात असता, कणाकणात असता. आणि तेका भेटायचा असात तर हात राबाकच वय ह्या मातीत. कष्ट हीच तर पूजा असा त्याची. उगवलेल्या पिकात दिसता तेंका त्यांचो विठ्ठल. काढे एकादशी पाऊस आलेला पंढरेशी, पाऊस आलेला पंढरेशी, पंढरेशी. पंढरेच्या विठ्ठलानी तळा बांधिला चौकनी, चौकनी. त्याई तळ्याचा नाव काही, त्याई तळ्याचा नाव काही, नाव काही. काशी खंडाची गिरजाबाई, काशी खंडाची गिरजाबाई, गिरजाबाई. आती माळाती पवळ्याची, आती माळाती पवळ्याची, पवळ्याची. शंभू देवाला वाहू गेली, शंभू देवाला वाहू गेली, वाहू गेली. शंभू दिसेता गे म्हातारा, शंभू दिसेता गे म्हातारा, गे म्हातारा. गिरजा दिसेता गे नवरी, गिरजा दिसेता गे नवरी, गे नवरी. निसर्गाकच देव मानणाऱ्या आणि निसर्गाची पूजा करणाऱ्या, मातीतून उगवलेल्या पिकात देव शोधणाऱ्या ह्या कष्टकरी लोकांची ही कष्टाची वारी.